इतके वर्ष मी सहन केलं ना, कारण मुलं लहान होती, मुलांचं शिक्षण व्हायला पाहिजे, त्यांचं सगळं व्हायला पाहिजे. आता मुलं त्यांच्या त्यांच्या मार्गाला लागलेली आहेत. आता मला नाही राहायचं यांच्यासोबत. तुझी आणि मित्राची कधी कधी भांडणं होतात की नाही, मग तुम्ही सोबत राहता का? किंवा एका याच्यामध्ये तुम्ही खेळायला जाता का? मग नाही, कट्टी होते की नाही तुमची. तर तसं आईबाबांची आता कट्टी झाली आहे, म्हणून मग ते वेगळं राहणार आहेत. मग कितीही मनामध्ये प्रेम असलं तरी त्यांनी सांगितलं मला की मॅडम नाही, मुलगी भेटली तरी चालेल, तिचं तिला सुखी राहू देत तिथे, कारण वेगळ्या काही केसेस माझ्यावर ओढून घ्यायच्या नाही आहेत आणि मुलीवर काही वेगळे परिणाम नाही करायचं. मुलाला सांगताना तो एकदम म्हणाला की मावशी मी एक विचारू का तुला? म्हटलं विचार. सगळ्या माझ्या फ्रेंड्सना ना एकच आई आहे, मला 2 आई कशा काय? एक मुलगा असा त्याने एक चित्र काढलं होतं की सायकल खेळता खेळता तो पडलाय, पण तो आवाज देतोय पण बाबा येत नाही आहे त्याच्याकडे. एक 8 वर्षाचा मुलगा जर असा बोलत असेल की मला जगावंसं वाटत नाही आहे, तर आईवडिलांनी विचार करायला हवा ना की आपल्या भांडणाचा मुलांवर काय परिणाम होतोय नक्की. प्रेमात पडण्याचा, लग्नाचा निर्णय हा जसा दोघांचा असतो, तसाच बहुतेकदा वेगळं होण्याचा, घटस्फोट घेण्याचा निर्णयही दोघांचाच असतो. हो, पण इथे एक मुद्दा वेगळा आहे. म्हणजे लग्नानंतर मुलं झाल्यावर जर घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला, तर या निर्णयात मुलांना सहभागी करून घेतलं काय किंवा नाही घेतलं काय, त्याचा थेट परिणाम हा मुलांवर होत असतो. त्याच्यामुळेच घटस्फोटांचं आणि सिंगल पॅरेंटिंगचं प्रमाणही दिवसेंदिवस वाढताना दिसत असलं तरी सिंगल पॅरेंटिंगमधली आव्हानं कोणती असतात, मुलांना या गोष्टी नेमक्या कशा पद्धतीने, कशा शब्दात सांगायच्या, मुलांची कस्टडी कशी मिळवायची, हे सगळे प्रश्न हे खूप गुंतागुंतीचे ठरत आहेत. 21 मार्च हा दिवस इंटरनॅशनल सिंगल पॅरेंट डे आहे. या निमित्तानं आपण हा काही वेगळ्या विषयावरचा पण महत्त्वाचा असा भाग घेऊन आलेलो आहे. त्याच्यामुळे एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी निरंजन मेढेकर. देहभानच्या नवीन भागात तुमचं मनापासून स्वागत. आणि या भागात आपल्यासोबत आहेत पुणे फॅमिली कोर्टाच्या सिनियर मॅरेज काउन्सिलर डॉक्टर स्मिता प्रकाश जोशी. मॅडम, देहभानमध्ये परत एकदा स्वागत आहे तुमचं. स्मिता मॅडमसोबत आपण याआधी पण खूप महत्त्वाच्या विषयांवर चर्चा केलेली आहे. त्यांच्यासोबत आत्तापर्यंत 3 भाग आपण केलेले आहेत. स्मिता मॅडमसोबत आपण याआधी जो अफेअर्सचा विषय केलेला, तर त्या भागाला खूप भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे. म्हणजे 1 लाखाच्या पुढे व्ह्यूज त्याचे गेलेले आहेत. रील्सलाही तितकाच रिस्पॉन्स हा मिळतो आहे. पण यातली महत्त्वाची गोष्ट मला अशी वाटते की हा जो रिस्पॉन्स हा फक्त व्ह्यूजपुरता, वॉच टाईमपुरता मर्यादित नाही आहे, तर काही खऱ्या आयुष्यातल्या रिअल लाईफ सक्सेस स्टोरीज या एपिसोडमुळे झालेल्या आहेत. तर स्मिता मॅडम, तुम्हीच सांगाल या एपिसोडमुळे नेमका काय फायदा झाला? हे पॉडकास्ट बघून बरेच लोक माझ्याकडे आलेले होते की ज्यांचा पार्टनर अफेअर्समध्ये अडकलेला आहे. मग नक्की एकत्र राहायचं आहे का नाही राहायचं, किंवा कसं पुढे जाऊया, ह्या सगळ्या गोष्टी मी कशा विसरू आणि पुन्हा संसार आनंदाने करायचा असेल तर कसं करू, या बाबतीमध्ये जे लोक अडकलेले होते तर ते खूप भेटायला आले. आणि मला सांगायला खूप आनंद वाटतो की काही संसार वाचवायचा म्हणजे वाचवायचा जो प्रयत्न झाला माझा, त्याच्यात यश मिळालेलं आहे. वा वा. म्हणजे मला वाटतं की या पॉडकास्टचा आपला उद्देशच हा आहे की याच्यातनं काय म्हणू की लोकांना काहीतरी नवीन विचार कळावेत. आणि एक अफेअर आहे संसारात म्हणजे ते लग्न मोडणारच, तर हे गृहीत धरणं चुकीचं आहे. त्यातूनही वाट काढून, मार्ग काढून पुढे जाता येऊ शकतं. म्हणजे अफेअर्स हे याच्याकडे बघायचं कसं आणि ते पचवायचे कसे, या संदर्भामध्ये लोकांना खूप छान माहिती मिळाली आणि त्याचा फायदा नक्कीच खूप लोकांना झालेला आहे. हा एपिसोड बघायचा राहिला असेल अफेअर्सचा तर तोही नक्की बघा. तसंच त्याशिवाय याआधी आणखी 2 भागही आपण स्मिता मॅडमसोबत केलेले आहेत. एकाचं तर हेडिंग खूप इंटरेस्टिंग आहे की तुमचं लग्न खरंच लोणच्यासारखं मुरलं आहे का. तो भाग बघायचा राहिला असेल तर तोही नक्की बघा. स्मिता मॅडमविषयी सांगायचं तर त्या सिनियर मॅरेज काउन्सिलर तर आहेच आहेत, पण त्या उत्तम लेखिका पण आहेत. समुपदेशनावरची त्यांची 7 पुस्तकं आत्तापर्यंत प्रकाशित झालेली आहेत. आणि याशिवाय त्यांचं सध्या सकाळमध्ये मोकळं व्हा हे एक सदर सुरू आहे आणि यालाही खूप उत्तम प्रतिसाद मिळतो आहे. तर मॅडम, आपण सुरुवात करूया.
की विषय खूप महत्त्वाचा आहे. सिंगल पॅरेंटिंग हा आपला मेन विषय आहे. तर म्हणजे कुठेतरी घटस्फोट वाढत आहेत हे तर आता दिसतीच आहे वस्तुस्थिती आपल्या आजूबाजूला. आपल्याही ओळखीच्यांमध्ये हे प्रमाण वाढताना दिसतंय. पण मुलं झाल्यावर पण लोकं वेगळं होत आहेत का? बऱ्याच असं म्हटलं जातं की मुलांसाठी म्हणून एकत्र राहतात अनेक जोडपी. तर आत्ताची सध्याची परिस्थिती काय दिसते तुम्हाला? काय होतं की लग्न केल्यानंतर म्हणजे एक मूल असावं आणि तर आपला संसार फुलला किंवा मार्गी लागला असं सर्वांनाच वाटत असतं. त्याच्यामुळं लग्न झाल्यानंतर 1-2 वर्षातच मूल व्हावं हा विचार तर दोघांनी केलेला असतो. तोपर्यंत सगळे नव्याचे 9 दिवस असतात, सगळं चांगलं चांगलं वाटत असतं. मूल झाल्यानंतर म्हणजे मूल होण्याच्या वेळेससुद्धा खूप काही स्वप्न दोघांनी बघितलेली असतात की मूल आपल्या दोघांचं आहे, मग त्याला आपण अशा पद्धतीनं वाढूया, हे नाव ठेवूया, त्याला काय करायचं, कोणत्या शाळेत घालायचं, इथपर्यंत पण स्वप्न बघितलेली असतात. पण नंतर जर का दोघांचं पटलं नाही आणि दोघांचे मतभेद हे वाढत गेले आणि टोकाला जायला लागले, तर मग मुलांचा प्रश्न हा खूप गंभीर होऊन जातो. जिथं दोघांचं मूल आहे तिथं कोणीतरी एकटा त्याच्यावर हक्क सांगायला बघतो आणि त्याच्यामुळे हे माझं मूल ह्याच्यावरून भांडणं सुरू होतात. आणि मग मात्र ती भांडणं मिटवणं हे खूप अवघड होऊन जातं. इगो इतके वाढलेले असतात की आपण जे काही वागतो आहे त्याचा परिणाम आपल्या मुलांवर नक्की काय होतो आहे हा विचारच केला जात नाही. आणि त्याच्यामुळं की जरी मूल झालं तरी हे मूल माझंच आहे आणि मी माझ्या पद्धतीनं वाढवेन, मग मला ते जोडीदार नको आहे किंवा त्या पार्टनरची सावलीसुद्धा पडू देणार नाही, त्याचं नखसुद्धा बघू देणार नाही, इथपर्यंत मजल जाते आणि मग की वेगळं व्हायचंच असं ठरवलं जातं. तर असे खूप आता वाढत चाललेले आहेत प्रकरणं की जरी संमतीनं घटस्फोट घ्यायचा असं ठरवलं तरी मग मूल कोणाकडे राहणार ह्याच्यावरचा वाद खूप वाढलेला असतो. आणि मग दोघांपैकी एकाकडे मूल राहतं, पण तरीही त्या मुलाला कसं हँडल करायचं, मुलाला कसं समजून सांगायचं. मुलाला तर दोन्ही हवे असतात, पण मग त्याला कोणत्या पद्धतीने समजून सांगायचं याबाबतचं समुपदेशन पण त्यांना करावं लागतं. बरोबर. म्हणजे हा फक्त म्हणजे जो तुम्ही मुद्दा म्हणलात ना, की मी त्याचा नखही त्याला दृष्टीस पडू देणार नाही मुलाच्या. तर हा म्हणजे बऱ्याचदा इगो इश्यूजमुळे असतं का जोडीदार खरंच तेवढा ॲब्युझिव्ह असतो? तुम्हाला कशा केसेस दिसतात? काय होतं की दोघांमध्ये जर वाद वाढलेले असतील आणि विभक्त झालेले असतील दोघं, की आता नाही पटत आहे आणि म्हणून ती मुलाला घेऊन माहेरी निघून गेली आहे, मग याचं म्हणणं असतं की तिनं परत यावं. मी तर सगळं करायला तयार आहे, तिचंही करायला तयार आहे, मुलाचंही करायला तयार आहे, पण मग ती येत नाही आहे, तर मग मी कशाला पैसे पाठवायचे. मी काही तिला पैसे पाठवणार नाही, कारण ती माहेरी राहून माझ्या मुलाला तिथे वाढवणार. मग मला जे काही मुलाचं सुख मिळायला पाहिजे ते मिळत नाही आहे, मग मी तिला आर्थिक मदत पण काही करणार नाही, असा स्टँड तो घेतो बऱ्याच वेळेला. आणि मग तिला असं वाटतं की हा जबाबदारी कोणतीच घेत नाही आहे, तर मग मी मुलाची भेट त्याला का देऊ. आणि त्याला असं वाटतं ती मला मुलाची भेटही देत नाही आहे, तर मग मी पैसे का देऊ. अशी ही दोघांची भांडणं आणि सगळं आंतरिक आंदोलनं जी असतात त्यांची ही चालू राहतात. आणि मग एकमेकांवर कुरघोडी करणं हे सतत आणि सतत चालू राहतं. बरोबर. पण म्हणजे हे थेरॉटिकली तरी कपल्सना पटत असतं जे डिव्होर्स घेतात त्यांना, की मूल वाढवायला आई आणि बाबा हे दोघंही असणं गरजेचं आहे किंवा दोघांचा सहवास तरी मिळाला पाहिजे. 24 तास जरी एकत्र नसले तरी. खरं तर हे दोघांनी विचार करायला हवा. ज्या ठिकाणी दोघांनी विचार केलेला असतो की ठीक आहे आपल्या दोघांचं पटत नाही आहे, मूल तुझ्याकडे राहील, मला फक्त मूल भेटायला मिळू दे, मग काही ठराविक दिवस ठरवून घेतलेले असतात, तेव्हा भेटू, रोज व्हिडिओ कॉलवर किंवा साधं कॉलिंग करून का होईना मुलाशी मी बोलत जाईन आणि जे काही मुलाची प्रगती आहे ती समजून घेईन आणि मुलाच्या शिक्षणाचा संपूर्ण मी खर्च करेन. अशी पण अनेक जोडपी आहेत की जी योग्य पद्धतीनं मुलांचं सगळं संगोपन करतात. आणि जरी आपण विभक्त झालो तरी मुलांना आई आणि वडील या दोघांचं प्रेम मिळायला पाहिजे असा प्रयत्न त्यांचा असतो.
जिथे खूपच वाद असतात दोघांमध्ये की हे वादही मिटत नाहीत, तिथे मात्र मुलांवर होणारे परिणाम हे खूप गंभीर स्वरूपाचे असतात. म्हणजे जर का की दोघांपैकी एकाला डिवोर्स घ्यायचा आहे आणि दुसऱ्याला नाही घ्यायचं आहे, दुसऱ्याला असं वाटतं की अजून मला राहायचं आहे सोबत, आणि एकाच पार्टनरला की नाहीच राहायचं आहे, तर अशा वेळेला मूल ज्यांच्याकडे आहे तर ते स्वतःचा हक्क त्या मुलांवर गाजवू पाहतात. आणि मग हे माझं मूल आहे, मी देणार नाही. मग मुलांसाठीची भांडणं जी आहेत ती कोर्टामध्ये सुरू होतात की मुलांचा ताबा मला पाहिजे, तो म्हणतो मला पाहिजे, ती म्हणते मला पाहिजे. आणि तिथं मुलांची जी द्विधा अवस्था होते ती खूप गंभीर आहे. आणि याबाबतचा विचार केला पाहिजे, पण तो होताना दिसत नाही आहे. ही शोकांतिका आहे. पण मुलांवर नेमके काय भावनिक परिणाम होतात ते तर आपण त्या विषयावर येऊच या. पण एक प्रश्न असा पडतो की लग्नाला ठराविक वर्ष झाल्यावर किंवा मुलं झाल्यावर डिव्होर्स जेव्हा घ्यायला जातात कपल्स, ज्याला आता ग्रे डिव्होर्सही म्हणतात, की अगदी 50 ते डिव्होर्स घेण्याचं प्रमाण दिसतंय. तर यामागची मेन कारणं सांगाल? मी या विषयावर आपण याआधी बोललेलो आहोत, अफेअर्सविषयी पण बोललेलो आहोत आपण. तर मेन काय कारणं दिसतात तुम्हाला? आता वेगवेगळ्या वयोगटातले टप्पे वेगवेगळे असतात. जर आपण साधारण 35 ते 45 हा वयोगट बघितला तर इथे इगो जास्त आहे की माझ्या पद्धतीनं सगळं होत नाही आहे, माझ्या घरात अशा पद्धती आहेत, मग मी याच पद्धतीनं वागणार. मग जोडीदारांनी जो बदल केला पाहिजे तो जोडीदाराचा बदल दिसून येत नाही. म्हणून त्याच्यानंतर 45 ते 55 हा वयोगट जर बघितला तर तिथे काहीतरी वेगळ्या प्रकारचे क्लॅशेस असतात. एकतर मोनोपॉज किंवा दोघांच्यामध्ये काही शारीरिक संबंध नसतात, त्याच्यामुळं होणारे वाद आहेत. आणि ग्रे डिवोर्समध्ये तर बघितलं आपण तर त्यावेळेला इतके दिवस तर एकमेकांशी जुळून घेतलेलं असतं. आता मुलं मोठी झाली आहेत, मुलं लहान होती म्हणून आम्ही एकमेकांना सांभाळत घेत राहिलो. आता मुलं मोठी झाली, आता त्यांचं ते करतायत, मग आता कशाला आम्ही जुळून घ्यायचं? आता नाही पटत आहे तर वेगळं होऊ देत. त्याच्यामुळं की आता एक माझ्याकडे तर म्हणजे ग्रे डिवोर्सचाच विषय आला म्हणून सांगते की एक 75 वर्षाच्या आजी आणि 80 वर्षाचे गृहस्थ होते. तर त्यांनी डिवोर्स केस फाईल केली होती. तर त्याच्यामध्ये जे वयस्कर वृद्ध होते तर त्यांना असं वाटत होतं हजबंडला की नाही राहायला पाहिजे, की कशाला वेगळं व्हायचं. पण त्या आजी म्हणत होत्या की मला अजिबात राहायचं नाही, मला आता सुखाने मरू देत, या वयामध्ये मला त्यांची बंधनं नकोत. कारण मी बागेमध्ये पाणी घालायला गेले तरी अजून ते मला म्हणतात की तो माळी म्हणजे कोण आलं तर तो तुझ्याकडे का बघत होता, बापरे, तू त्याच्याशी काय बोलत होतीस. म्हणजे इतक्या गोष्टींवर जर त्याचा संशय आहे. आणि इतके वर्ष मी सहन केलं ना, कारण मुलं लहान होती, मुलांचं शिक्षण व्हायला पाहिजे, त्यांचं सगळं व्हायला पाहिजे. आता मुलं त्यांच्या त्यांच्या मार्गाला लागलेली आहेत, आता मला नाही राहायचं यांच्यासोबत. तर म्हणजे कारणं कोणतीही वेगवेगळ्या प्रकारची असतात. जे काही एकमेकांच्या स्वभावातले दोष असतात ते खरं तर तुम्ही जे मगाशी म्हणालात तसं की मुलांसाठी काही सहन केलेलंही असतं, पण मग काही ठराविक कालावधीनंतर की मग ते नाही सहन होत आणि म्हणून मग वेगळं व्हायचं असंही ठरवतात. बऱ्याच वेळेला तर असं होतं की यांची भांडणं बघून मुलंच म्हणतात की आता नका एकत्र राहू. म्हणजे खूप साऱ्या केसेसमध्ये आम्ही बघितलेलं आहे की ह्या दोघांची भांडणं आहेत आणि किमान मुलांसाठी तरी एकत्र राहावं असा प्रयत्न असतो आमचा. म्हणून जर मुलांना आम्ही बोलवलं आणि त्यांच्याशी काही संवाद साधण्याचा प्रयत्न केला तर मुलं म्हणतात की हे सुधारणार नाहीत, दोघंही खूप भांडतात आणि त्याचा आम्हाला खूप त्रास होतो, त्यापेक्षा ह्या दोघांना वेगळं होऊ देत, असंच मुलंही सांगू लागलेली आहेत. म्हणजे थोडीशी मोठी मुलं असतील तर ती याबाबतचा विचार करतात. त्यामुळं कोणता वयोगट आहे, त्यांच्यातले वाद काय आहेत, ह्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर मुलांवर नक्की काय परिणाम होतात हे वेगळं वेगळं असतं. आपल्या आजच्या भागातच नाव आहे की विभक्त होत आहे मुलांचं काय. तर तुम्हाला काय वाटतं की एखादं जोडपं जर विभक्त होण्याच्या निर्णयापर्यंत आलं आहे तर त्यांनी मुलाचा विचार पहिल्या दिवसापासून करायला पाहिजे का आधी त्यांनी त्यांच्या निर्णयावर ठाम झाल्यावर मग मुलांचा विचार त्यात केला पाहिजे? क्विजचा हा प्रश्न आहे. 2 पर्याय असतील तुमच्यासमोर, उत्तर नक्की द्या आम्हाला. मॅडम, आता हा प्रश्न येतो की विभक्त होण्याचा निर्णय जेव्हा कुठलंही जोडपं घेतं तेव्हा मुलांना विश्वासात घेऊन ही गोष्ट कधी ना कधीतरी सांगायला पाहिजे.
तर हे सांगण्याची योग्य वेळ कोणती आणि मुलांना कशा पद्धतीने हे सांगितलं पाहिजे की ज्याच्यामुळे त्यांच्या मनात नकारात्मकता निर्माण होणार नाही एकूणच या नात्याविषयी? आता काय असतं, विभक्त होणाऱ्या जोडप्याला घाई असते फार. जे संमतीनं घटस्फोट घ्यायचा असतो आणि आता कसं तरी आम्हाला लवकरात लवकर सुटका करा या नात्यातनं असे आलेले असतात. आणि मग मुलांना तुम्हीच समजून सांगा की आम्ही वेगळं होतो आहे. मुलांना सांगितलेलंच नसतं. परवा माझ्याकडे एक जण आली की आम्हाला विभक्त व्हायचं आहे आणि आम्हाला ते काउन्सिलिंग वगैरे नको आहे एकत्र येण्याबाबतचं, फक्त मुलाला आम्ही घेऊन येतो आणि त्याला तुम्ही सांगा समजून. तर म्हटलं फक्त मुलाला कसं समजून सांगायचं? मुलाचं वय काय तर 6 वर्ष. बापरे. आता 6 वर्षाच्या मुलाला कसं समजून सांगणार? खरं तर हे सगळं काउन्सिलिंग मुलांच्या ऐवजी आईवडिलांना करावं लागतं. कारण तुम्ही विभक्त होता आहात तर मुलाला कशा पद्धतीनं समजून सांगितलं पाहिजे, त्याची मानसिक कशी तयारी करून घेतली पाहिजे, हे फक्त काउन्सिलरनी सांगून चालणार नाही आहे. कारण तुमची अटॅचमेंट आहे मुलाशी. तर मुलाला ह्या गोष्टी समजावून सांगाव्या लागतात. जेव्हा मुलं आमच्याकडे येतात आणि आमचा तो प्रयत्न असतो की दोघांनी एकत्र यावं, याच्यासाठी आम्ही कोर्टमध्ये खूपच प्रयत्न करत असतो. पण का समजा नाही, या दोघांचं नाहीच जमणार आहे असं दिसत असेल तर मुलगा बऱ्याच वेळेला दोघांशी अटॅच असतो आणि मुलाला असं हवं असतं की दोघंही हवेत मला, की मला आई पण पाहिजे, मला बाबा पण पाहिजे, मला नाही कुणा एकाकडे राहायचं, अशी पण परिस्थिती असते. तर त्यावेळेला मग मुलांना समजावून सांगताना आम्ही की अरे तुझे आणि मित्राची कधी कधी भांडणं होतात की नाही, मग तुम्ही सोबत राहता का? किंवा एका याच्यामध्ये तुम्ही खेळायला जाता का? मग नाही, कट्टी होते की नाही तुमची, मग तुम्ही वेगळं होता दोघंजणं, मग तुम्ही दुसरा मित्र शोधता की नाही जमत आहे तसं. तर तसं आईबाबांची आता कट्टी झाली आहे म्हणून मग ते वेगळं राहणार आहेत. म्हणजे त्या वय काय आहे मुलाचं हे बघून त्याला समजून सांगावं लागतं. पण मुलांवर होणारे भावनिक परिणाम आपण घेतोयच आहे आत्ता. तर अतिशय म्हणजे मुलं द्वंद्व अवस्था असते त्यांची, की त्यांच्या मनामध्ये खूप वेगळं चाललेलं असतं. आईवडिलांना वाटतं की आमचे भांडणं मुलांना काय कळतात, आम्ही तर दार बंद करतो जेव्हा आमचे वाद होतात तेव्हा, मुलाच्या कानावर हे पडतच नाही. पण मुलांना हे सगळं समजत असतं. जरी आईवडिलांना वाटलं की मुलांना काही कळत नाही तरी मुलांना मात्र हे सगळं समजतं की काय चाललं आहे आणि काय नाही. एकदा असंच एक प्रसंग माझ्याकडे असा होता की दोघंही जण आलेले होते, बरेच दिवस वाद चालले होते दोघांचे आणि प्रयत्न होते आमचे की दोघांनी एकत्र राहावं आणि म्हणून ॲज ऑन ट्रायल बेसिस त्या दोघांना एकत्र राहायला पाठवलं होतं. पण वाद काही संपत नव्हते दोघांचे. मग ते एक दिवस मुलालाही घेऊन आले. जेव्हा ते दोघं माझ्याशी बोलत होते, मुलगा शेजारच्या खुर्चीवर मागच्या बसलेला होता. त्यांनी दोन्ही कानात असे हात घालून ठेवले होते. 7 वर्षाचा मुलगा होता तो आणि दोन्ही असं कान बंद करून बसला. मग मी त्यांना म्हटलं की मला फक्त मुलाशी बोलायचं आहे, तुम्ही बाहेर बसता का दोघंजणं? मग जेव्हा मुलाशी बोलले मी त्याला म्हटलं का तू हात कानात घालून? म्हटलं रोज यांची भांडणं ऐकतो मी, मला ही भांडणं नाही ऐकायची आहेत त्यांची, आणि म्हणून मी कानात बोटं घालून बसलो. दुसरा अजून एका केसमध्ये तर असं झालं होतं की कस्टडीच्या संदर्भातला विषय होता आणि मग मुलाला नक्की कोणाकडे ठेवायचं हे वाद दोघांच्यामध्ये होते. ती म्हणत होती मी सांभाळणार, तो म्हणत होता मी सांभाळणार. मग शेवटी असं ठरलं की मुलाला कुठे कम्फर्ट वाटतं आहे तिथं ठेवावं. मग याच्यासाठी काउन्सिलरशी बोलायला पाहिजे आणि काउन्सिलरनी सांगितलं पाहिजे की मुलगा कुठे कम्फर्ट होईल जास्त. आणि म्हणून मग मी मुलाशी बोलत होते. अर्थात ज्यावेळेला आम्ही मुलांशी बोलतो तेव्हा की तुला आईकडे राहायचं आहे का बाबांकडे असं काही प्रश्न विचारत नाही. तो कुठे कम्फर्ट आहे हे बोलण्यातून जाणून घेत असतो की त्याला काय वाटतं आहे, कुठले मित्र त्याला आवडतात, या घरचे का त्या घरचे, त्याच्या मनामध्ये काय काय येतं, हे सगळं आम्ही हळूहळू आर्ट थेरपी असते आमची, स्टोरी थेरपी असते काही, तर त्याच्यातनं मुलांशी बोलत असतो आणि मग मुलांच्या मनामध्ये काय काय चाललेलं आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करतो. काही वेळेला चित्र वगैरे काढायला देतो. मग त्याच्यामध्ये की घरामध्ये कोण कोण आहे तुझ्या दाखव. मग तो जे काही दाखवतो काही गोष्टी,
मग खरं तर पप्पा त्याला हवे असतात तिथे, पण ते पप्पा बाहेर दाखवलेले असतात. हं. किंवा एक मुलगा असा त्याने एक चित्र काढलं होतं की सायकल खेळता खेळता तो पडलाय, पण तो आवाज देतोय पण बाबा येत नाहीये त्याच्याकडे. त्यांनी ते एक्सप्लेन केल्यानंतर, म्हणजे चित्र दाखवून एक्सप्लेन करायला सांगतो. तर असं वेगवेगळ्या ह्याच्यातून माध्यमातून आम्ही त्यांच्या मनामध्ये काय चाललं आहे समजून घेण्याचा प्रयत्न करतो. तर तसं त्या मुलाशी मी बोलत होते. त्याला फक्त मी विचारलं की तुला कोणत्या घरी राहायला आवडेल. पण बहुतेक हे कोर्टात केस चालू असल्यामुळं वकिलांनी वगैरे बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या असतील आधी किंवा काय. तो म्हणाला मला माहिती आहे तुम्ही मला काय विचारणार आहे ते, आईकडे राहायचं आहे का बाबांकडे. पण खरं सांगू का, मला देवबाप्पाच्या घरी राहायचं आहे. म्हटलं देवबाप्पाच्या घरी म्हणजे लोक मरून जातात ना, देवाच्या घरी जातात, मग तिथून त्याला कोणी हलवत नाही. तर मला देवाच्या घरी जायचं आहे. एक 8 वर्षाचा मुलगा जर असा बोलत असेल की मला जगावंसं वाटत नाही आहे, तर आईवडिलांनी विचार करायला हवा ना की आपल्या भांडणाचा मुलांवर काय परिणाम होतोय नक्की. मग किमान त्याच्यासाठी तरी आपले वाद बाजूला ठेवणं गरजेचं आहे. पण इथपर्यंतसुद्धा मुलांच्या सगळ्या केसेस होतात. मॅडम, मुलांच्या मनावरचा हा ट्रॉमा किती मोठा असेल हे आपण खरं तर इमॅजिनही नाही करू शकत. पण या ज्या जखमा आहेत लहानपणी झालेल्या, आईवडील विभक्त झाल्यामुळे या आयुष्यभर राहतात का त्यातनं सावरतात मुलं? खरं तर काही आयुष्यभरच राहतात. म्हणजे आपण मानसशास्त्रीयदृष्ट्या जर विचार केला तर 1 ते 7 या वयोगटामध्ये मुलांच्या मनामधले संस्कार जे झालेले असतात ते कायमस्वरूपी मुलांच्या मनामध्ये राहतात. आणि मुलांची पर्सनॅलिटी, त्यांचे रॅकेट फिलिंग तसेच तयार झालेले असतात. आणि मुलं त्याच पद्धतीनं पुढे विचार करतात. ज्या मुलांना लहानपणी दोघांचंही प्रेम मिळालेलं नाही आहे किंवा काही अडचणी आलेल्या आहेत संगोपनामध्ये, तर त्यांच्या व्यक्तिमत्वावर नक्कीच परिणाम झालेला असतो आणि पुढे चालून ती पण त्याच पद्धतीनं वागत असतात. ही खूप उदाहरणं आम्ही बघितलेली आहेत की वारंवार त्याच गोष्टी ज्या होतात, म्हणजे की आईवडिलांचा घटस्फोट झाला आहे म्हणून मुलाचा पण झाला आहे, हो, असं जे म्हणलं जातं असं होतं आहे. म्हणजे कारण का की ते बघितलेलं असतं आणि बऱ्याच वेळेला तसंच वागण्याचा प्रयत्न होतो. काही वेळेला उलटाही होतो की समजा वडील खूप व्यसनी असतील तर त्यांच्या व्यसनामुळं काय काय घडलेलं आहे हे त्यांनी बघितलेलं असतं आणि कधीही त्या व्यसनाकडे जायचं नाही असंही ठरवलेलं असतं. म्हणजे दोन्ही पद्धतीनं सकारात्मक नकारात्मक असेही परिणाम दिसून येतात. पण परिणाम होतात हे नक्की आहे की मुलं या सगळ्या गोष्टींचा विचार करत असतात. बऱ्याच वेळेला पालकांना असं वाटतं की आमची मुलं खूप हुशार आहेत, त्यांच्याशी तुम्ही बोलून बघा, त्यांनी ठरवलेलं आहे की आता मी आईकडेच राहणार आहे किंवा मी बाबांकडेच राहणार आहे आणि ते सगळं व्यवस्थित हँडल करतात. मुलांचं काही नाही, मुलं कुठेही ॲडजस्ट होतात असं ते सांगतात. पण मुलांचं ॲडजस्ट होणं म्हणजे मुलांनी स्वतःच्या भावना दाबलेल्या असतात. खूप वेळेला 8-10 वर्षाची मुलं मुली इतके मोठ्या मुलांसारखे बोलतात की त्यांचं बालपणच हरवून गेलेलं असतं. म्हणजे आत्ता अगदी परवाच एक माझ्याकडे केस होती. त्याच्यामध्ये एक 11 वर्षाची मुलगी होती आणि तिला पण सोबत आणलं होतं त्यांनी. ते दोघं भांडत होते आणि तिनं येऊन सांगितलं, तुम्ही अजिबात भांडायचं नाही आहे, मला कोणी सिंगल पॅरेंट नको आहे, तुमचे वाद कसे मिटवायचे ते तुमचं तुम्ही बघा, मला तुमच्या दोघांसोबतच राहायचं आहे आणि तसंच राहणार आहे मी, आणि मला कोणीही चिडवलेलं चालणार नाही, तुझी आई कुठे आहे तुझा बाबा कुठे आहे म्हणून. तर त्याच्यामुळं तुमची भांडणं जे काय असतील ते इथे मिटवून टाका आणि लवकरात लवकर एकत्र या. म्हणजे ती 10-11 वर्षाची मुलगी, तिला काय कळणार आहे सगळ्या गोष्टी, पण ती हे सगळं बोलत होती. खूप वेळेला मुलं म्हणतात की मला आईकडेच राहायचं आहे, मी घेईल ना आईची काळजी, तिला काहीही त्रास झाला तरी मी आहे ना. इतक्या लहान वयातली मुलं म्हणतात. तेव्हा आईला असं वाटतं की बघा, नवऱ्याने माझी काळजी नाही घेतली पण माझा मुलगा काळजी घेतोय. त्या छोट्या मुलाला जे कळतं ते माझ्या नवऱ्याला कळालेलं नाही आहे. अरे पण त्याच्या मनावर काय परिणाम झाला आहे हे तुम्ही बघितलेलं नाही. त्याचं बालपण हरवलेलं आहे सगळं. म्हणजे ह्या सगळ्या कोमेजलेल्या कळ्या असं आम्ही म्हणतो की जे काही त्यांचं बालपण आहे ते सगळं संपलेलं असतं यांच्या भांडणामध्ये आणि मुलं अकाली प्रौढ झालेली असतात. ज्यांना वाटतं की मुलं आपली खूप
छान आहेत आणि सगळं ॲडजस्ट करता येतं, तसं नाही आहे. त्यांच्या मनावर हे खोलवर परिणाम झालेलेच असतात. तर त्यामुळं मुलांच्या दृष्टीने विचार करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि कोणत्याही मुलांना तुम्ही विचारायला जा, तर मुलांना दोघांचाही सहवास हवा असतो. आणि कायद्याने पण बालकांचे हक्क जे दिलेले आहेत त्याच्यामध्ये की आई-वडील आणि दोन्ही कुटुंबाचं प्रेम त्याला मिळायला हवं. या दृष्टीने प्रयत्न करायला हवेत असं कायदाही सांगतो. त्याच्यामुळं मुलांच्या मनाचा विचार करणं हे खूप गरजेचं आहे. म्हणजे तुमच्याकडे काउन्सिलिंगला जेव्हा आई बाबा आणि ते मुलं असे तिघंजणं येतात, मुलांच्या दृष्टिकोनातनं जर बघितलं त्यांच्या आईवडिलांच्या वादविवादांकडे किंवा भांडणांकडे, त्यांच्या दृष्टीनं ती कारणं क्षुल्लक असतात. म्हणजे इतक्या लहान मुलांच्या दृष्टिकोनातनं जर बघितलं की आई बाबा का सारखे इतके भांडतात, त्यांना ती कारणंच क्षुल्लक वाटतात का त्यांना असं, म्हणजे ते वयानुसारही ठरेल का त्यांना असं वाटतं की यात काहीतरी आहे पण तुम्ही एकत्र राहा, काय त्यांची भूमिका कशी असते नेमकी? नाही, आता कसं आहे की प्रत्येक केस वाईज वेगळं असतं. की काही मुलांना वाटतं की दोघांनी एकत्रच यायला पाहिजे. ज्यांनी घरात दोघांच्या मारामाऱ्या आणि हे बघितलेलं असतं सगळं इतके वाद, तेव्हा मात्र मुलं म्हणतात की नको, हे दोघं एकत्र नको. नाही, मनात ती भीती बसलेली असते त्या हिंसेची. आणि एक तर असुरक्षिततेची भावना असते, भीती असते की बाबा हे दोघं एकत्र आले भांडण झाली तर काय, नंतर आम्हाला नक्की कोणाकडे राहायला जायचं आहे, हे एक द्वंद्व असतं त्यांच्या मनामध्ये की आईकडे जायचं आहे का बाबाकडे जायचं आहे, मग नक्की आपल्या आयुष्यात काय होईल, ही काळजी पण या छोट्या मुलांना असते की नक्की आता हे काय सांगतायत. म्हणजे बऱ्याच वेळेला की समजा मूल एका पार्टनरकडे आहे आणि दुसऱ्या पार्टनरला भेटही दिली जात नाही आहे, तर त्यावेळेला आम्ही सांगत असतो की ज्यांच्याकडे मुलाचा ताबा आहे की मुलाला दुसऱ्या पॅरेंट्सचं पण सहवास मिळाला पाहिजे. पण मग तिथे ज्याच्याकडे मूल आहे त्याला ही भीती असते की आपलं मूल आपल्याकडून जाईल की काय, आणि म्हणून मग मुलांनी जायलाच नको अशा दृष्टीने मुलाला इतक्या पद्धतीनं सांगितलेलं असतं. बऱ्याच वेळा ट्युटरिंग केलेलं असतं किंवा नसतंही, पण जे काही बोललं जातं घरामध्ये ते सगळं मुलांच्या कानावर पडलेलं असतं. त्याच्यामुळं मुलं आपसूक येऊन सांगतात की आम्हाला बाबाला भेटायचंच नाही आहे, आम्हाला आईला भेटायचंच नाही आहे. म्हणजे कोर्टमध्ये असे आदेश दिलेले असतात की जर आईकडे मूल असेल तर वडिलांनी भेटायला यायचं, ती वेळ ठरवून दिलेली असते. वडिलांकडे मूल असेल तर आईने भेटायला यायचं. आणि मग बालसंकुल आहे कोर्टमध्ये, तिथे मुलांना भेटायला दिलेलं असतं. पण तिथेही बऱ्याच वेळेला मुलं जर न्यायालयाची ऑर्डर झाली तर तिथे येऊन बसतात पण बोलत नाहीत दुसऱ्या पालकांशी. म्हणजे आईकडे मुलं आहे आणि वडिलांशी बोलतच नाहीत, किंवा वडिलांकडे आहे आईकडे बघतही नाही. इतकी परिस्थिती असते की इतकं त्यांच्या मनामध्ये सगळं भरलेलं असतं की नाही, यांनी मला वाईट पद्धतीनं वागवलेलं आहे, मी याच्यासोबत राहणारच नाही आहे. किंवा आई त्या दोघांचं काहीतरी काही कारणामुळं की तिचा अफेअर आहे आणि म्हणून ती निघून गेली आहे घरातनं, असं काहीतरी या मुलांनी ऐकलेलं असतं. आणि मग तू मला सोडून गेली आहेस ना इतक्या लहानपणी त्या दुसऱ्या माणसाकडे, आता मी तुझ्याकडे येणार नाही, असं 7-8 वर्षाचं मूलसुद्धा म्हणतं. त्याला काय कळणार आहे ते, तू पळून गेली आहेस दुसऱ्या माणसासोबत, हे कशाला म्हणजे त्यांनी बोलायला पाहिजे. पण हेही मुलं बोलतात आणि मग मुलं भेटायला सुद्धा तयार होत नाहीत. मग आपल्याच मुलाला भेटण्यासाठी न्यायालयाची ऑर्डर घ्यावी लागते आणि मग त्याचा वाढदिवस करायचा आहे, त्याच्यासाठी काय करायचं आहे, तर प्रत्येक वेळेला कोर्टाच्या ऑर्डरशिवाय काही करता येत नाही. म्हणजे आपलंच मूल आपल्यापासून किती लांब गेलेलं असतं आणि ते का जातं आहे लांब, या पद्धतीनं जो विचार व्हायला हवा तर तो कुठेतरी कमी पडतो आहे. आणि मग अगदीच जर तुम्ही नाहीच एकत्र राहत नाही आहे आणि नाही शक्य एकत्र राहणं, तर मग मुलाला त्या पद्धतीनं समजून सांगून मुलाची पण मानसिक तयारी करून घ्यावी लागते. सिंगल पॅरेंटिंगवरचा हा भाग जर तुम्हाला महत्त्वाचा वाटत असेल आणि अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावा असं वाटत असेल तर तुम्ही या एपिसोडला हाईप करू शकता. हाईप हे यूट्यूबचं अलीकडचं फीचर आहे. म्हणजे खाली कमेंट्स किंवा हे जे सगळे सेक्शन असतात तिथेच हाईपचं एक टॅब दिसेल तुम्हाला. जर तुम्ही हाईप केलं तर तुम्ही हाईप केल्यामुळे तुमच्या माध्यमातून हा भाग आणखी काही हजार लोकांपर्यंत पोहोचेल. त्यामुळे हाईप नक्की करा. तसंच आणखी एक आवाहन आहे की जर देहवांचे आपले हे जे विषय आहेत वेगळे
हे जर तुम्हाला पटत असतील किंवा याच्यामुळे तुमच्या रोजच्या जगण्यात काही व्हॅल्यू ॲडिशन होती असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मेंबरशिप घेऊन आम्हाला सपोर्ट करण्याचाही नक्की विचार करू शकता. देहवानचे आपले चॅनलचे मेंबरशिप प्लॅन्स हे अवघ्या 49 रुपयांपर्यंत पासून सुरू होत आहेत. याशिवाय सिंगल टाईम तुम्ही सपोर्ट करू शकता. त्याला सुपर थँक्स असं फीचर आहे यूट्यूबचं, तर सुपर थँक्सही तुम्ही ऑप्शन घेऊ शकता. मॅडम आपण पुढे जाऊया. मॅडम आत्ताच्या काळात असा एक प्रश्न पडतो आहे मला, कदाचित माहीत नाही हा योग्य आहे का नाही, पण रेअरेस्ट ऑफ रेअर केसमध्ये असंही दिसतं की मुलाची जबाबदारी घ्यायला दोघेही तयार नाही आहेत. कारण काही कारणं आहेत की मूव ऑन व्हायचं आहे, दुसऱ्या रिलेशनमध्ये जायचं आहे आणि अशा वेळेला मुलाची जबाबदारी नको, जरी मूल आहे माझं मान्य आहे. अशा केसेस येतात का, आता यायला लागल्यात का, आणि अशा केसेसमध्ये काय होतं मग नेमकं? काही केसेस असतात अशा की जिथे दोघंही जबाबदारी घ्यायला नकार देत आहेत. मग अशा वेळेला मुलाला हॉस्टेलवर ठेवण्याची सुद्धा ऑर्डर केली जाते कोर्टाकडून आणि मग दोघांनीही त्याचे काही आर्थिक जे काय आहे ते सगळं दोघांनी मिळून बघायचं. त्याच्या जे काही सुट्ट्या असतील हॉस्टेलमधून, सुट्टीच्या वेळेस त्या निम्म्या सुट्ट्या दोघांच्याकडे मूल राहील हेही ठरवून घेतलं जातं. म्हणजे काही हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या आहेत अजून तरी, म्हणजे इतक्या नाही आहेत खूप सारख्या, पण तरी आहेत काही केसेस की दोघांनाही ती जबाबदारी नको आहे. आपण आता मुलांविषयी बोलतो आहे, तर एक असे दिसतं तुम्हाला की मूल होईपर्यंत रिलेशन चांगलं आहे, पण मूल झाल्यावर ज्या जबाबदाऱ्या वाढतात किंवा बायकांच्या बाबतीत पोस्टपार्टम डिप्रेशन येतं, तर याच्यामुळे गुंतागुंत वाढते आणि मग घटस्फोटाच्या निर्णयांपर्यंत कपल्स लवकर येतात. हां, आता प्रत्येक केसमधली कारणं ही वेगळी असतात. पोस्टपार्टम डिप्रेशनचं एखादं कारण असू शकतं, पण कारणं ही वेगवेगळी असतात. मग काही हस्तक्षेप असेल, काही अफेअर्स असेल किंवा इगो प्रॉब्लेम्स असतील, तर कारणं प्रत्येकाची वेगळी आहेत. पण मुलांवर होणारे परिणाम सारखेच आहेत ना, की मुलांना खरं तर दोघंही हवेच आहेत, पण दोघांपैकी एकाचीच निवड त्याला करावी लागते. आणि मग ज्याच्याकडे आपण राहतोय त्याच्या बाजूनी बोललं तरच आपली खरी धडगत आहे हे मुलांना कळायला लागतं हळूहळू. आणि बऱ्याच वेळेला मुलं त्याचा गैरफायदा पण घेतात, की तिच्याशी बोलताना की नाही आई किती चांगली आहे आणि आईच्याच बाजूनी बोलणं, पप्पा आल्या की पप्पाच्या बाजूनी बोलणं, हे पाहतो आम्ही की मुलं कसं स्वतःचा फायदा करून घेतात. आणि जसं टीन एजमध्ये मुलं येतात ना, तर हे तर नक्कीच फायदा करून घेतात, कारण त्यांना माहिती असतं की या दोघांचं या गोष्टीवर पटणार नाही. मग बऱ्याच वेळा आईकडनं पण पैसे घ्यायचे, बाबाकडून पण पैसे घ्यायचे आणि मग ते वेगळ्या मार्गाला लागणं वगैरे अशाही गोष्टी होऊ शकतात. त्याच्यामुळं मुलांवर जे परिणाम नक्की होणार आहेत ह्याचा अभ्यास दोघांनी करणं खूप गरजेचं आहे, की काय वाटतंय मुलाला आपल्या. आणि जर का आपण दोघंही नाही सोबत राहू शकत आहे तर वेगळं होताना आपल्याला खरोखर कशा पद्धतीनं आपल्या मुलाला सांगितलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये की तुझी आई वाईट आहे, तुझा बाबा वाईट आहे हे न सांगता, म्हणजे कधीही आईची प्रतिमा किंवा बाबाची प्रतिमा खराब करू नये, ती डागाळू नये, कारण का ते आयुष्यभर मुलाच्या लक्षात राहतं. त्याच्यामुळं की विभक्त व्हा, पण तरीही आई बाबाचं प्रेम त्या दोघांना मिळू देत. मग त्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर आता कोर्टामधून एक जॉईंट पॅरेंटिंग ही एक कन्सेप्ट आलेली आहे आणि हायकोर्टनी त्याच्या काही गाईडलाईन्स पण दिलेल्या आहेत, की दोघांपैकी एकाकडे मूल राहणार असेल तर राहू देत, पण मग दुसऱ्याला भेट देणं किंवा सुट्ट्यांच्या दिवसामध्ये, त्याच्या वाढदिवसाच्या दिवसांमध्ये, सणांमध्ये कशी विभागणी करायची सुट्टीची ही होऊ देत. तर या पद्धतीनं काही ठरवून घेतलेलं असतं की कसा ॲक्सेस ठेवायचा. या पद्धतीने जर मुलांची भेट होत राहिली तर दोन्ही घरंही आपली आहेत असं मुलांना वाटायला लागतं. आणि अशाही केसेस तुमच्या बघण्यात हो, आहेत, भरपूर आहेत. आता एक केस माझ्याकडे अशी होती की दोघांचं खरंच जमत नव्हतं, कारण तिला खूप करिअर करायचं होतं, तिला परदेशात जायचं होतं. मग हा काही जायला तयार नव्हता. शेवटी दोघांनी ठरवलं की आपण संमतीनं घटस्फोट घेऊया, मुलगी माझ्याकडे राहील. मग मुलगी त्याच्याकडे राहिली, ती
निघून गेली तिकडे. तिला व्हिडिओ कॉलवर वगैरे भेट होत होती. पण मग नंतर तिनं दुसरं लग्न केलं तिकडे आणि मग काही कारणानं तिनं मुलीची बोलणं बंद केलं. तिलाही मूल झालं. मग काही दुसऱ्या संसारात ती अडकली असेल कदाचित. मुलीला एकट्याने वाढवताना त्याला खूप आव्हानं स्वीकारावी लागली. जसं की घरामध्ये स्वयंपाक कसा करायचा, कोणते पदार्थ मुलीच्या आवडीचे करायचे, मुलीच्या वेण्या कशा घालायच्या. एवढंच नाही तर मुलगी मोठी होत होती. मग मुलगी जेव्हा वयात आली त्यावेळेला तिनं सॅनिटरी पॅड्स कसे वापरायचे हेही त्याला शिकवावं लागलं. स्वतः मेडिकलमध्ये जाऊन त्यांनी सॅनिटरी पॅड्स आणले आणि ह्या सगळ्या गोष्टी मुलीला समजावून सांगितल्या. म्हणजेच एक आईची पण भूमिका त्यांनी पार पाडली. मग ज्या वेळेला एकट्याने वाढवावं लागतं त्यावेळेला मुलांमध्ये पण सुरक्षितता निर्माण करावी लागते की तुझी आई आणि बाबा मीच आहे, तुला काहीही कमी पडणार नाही आहे. ज्यावेळेला दुसऱ्या पालकांची भेटही होत नाही आहे किंवा काही कारणामुळे दुसरा पालक नाही भेटत आहे तर अशा वेळेला या एका पालकांनी पण खंबीरपणे उभं राहावं लागतं. मुलगा कुठंही कमी पडणार नाही याच्यासाठी काळजी घ्यावी लागते आणि काही सपोर्ट सिस्टीम जी असते तर त्याचा उपयोग करावा लागतो. सपोर्ट सिस्टीम म्हणजे कसं की समजा तुमचे बहीण भाऊ कुणी असतील, त्यांची मुलं असतील किंवा त्यांच्याकडे घेऊन जाणं, आजी आजोबा असतील त्यांच्याकडे घेऊन जाणं. काही सपोर्ट ग्रुप पण आता तयार होत आहेत सिंगल पॅरेंटचे, की माझ्याच बाबतीत आहे असं काही नाही आहे की मला आई नाही आहे किंवा दुसऱ्याला बाबा नाही आहेत तर हे पण खूप छान एन्जॉय करतात, एकत्र राहतात. तर अशा पद्धतीनं दोघांना राहता येईल अशासाठी ही प्रयत्न आपल्याला करावे लागतात. पण जिथं हे सामंजस्याने झालेलं असतं तिथं, जिथे वाद असतात तिथे खूप मुलांवर परिणाम होतात. आता अजून एका केसमध्ये माझ्याकडे असं झालं होतं की ती मुलगी होती आईकडे आणि आईला असं वाटत होतं की त्यांनी एकत्र राहावं, डिवोर्स नाही द्यायचा आहे मला. आणि ती काही केला डिवोर्स द्यायला तयार होत नव्हती आणि तो काही केला एकत्र राहायला तयार होत नव्हता आणि वाद मग मुलीसाठी वाढत राहिले. तो म्हणत होता की मुलीची कस्टडी माझ्याकडे पाहिजे, ती म्हणत होती मी मुलीची कस्टडी देणार नाही. पण भीती होती ना, कदाचित मुलगी गेली तर. मग मुलीला ज्या काही गोष्टी समजून सांगितल्या होत्या तिनं की ही लोकं किती वाईट आहेत, मग त्याचे आईवडील पण कसे वाईट आहेत, माझ्या आजोबांना पण भेटायचं नाही, याला भेटायचं नाही, हे सहजपणे बोलता बोलता जे काही तिनं सांगितलं असेल ते मुलीच्या मनामध्ये पक्क बसलं होतं. मग 5 वर्ष मुलीची आणि वडिलांची भेट नव्हती म्हणून आम्ही एकदा बोलवलं समोर, कारण त्याला खूप मुलीला भेटण्याची इच्छा होती. आणि जेव्हा इतके दिवसांनी मुलगी आली समोर आणि म्हणून तो मुलीला पाठीवरनं हात फिरवायला गेला. साधारण 11-12 वर्षाची मुलगी असेल. पाठीवरनं हात फिरवायला गेला तर तिनं हात झिडकारून दिला आणि म्हणाले, डोंट टच मी, तू जर मला टच केलं तर मी पोक्सोची केस करेन तुझ्यावर. बापरे. तो इतका घाबरला आणि बाजूला झाला तिच्यापासून, कारण बायको त्याच्या विरुद्ध वेगवेगळ्या केसेस करत होती आणि ही पण केस होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. मग कितीही मनामध्ये प्रेम असलं तरी त्यांनी सांगितलं मला की मॅडम नाही, मुलगी भेटली तरी चालेल, तिचं तिला सुखी राहू देत तिथे, कारण वेगळ्या काही केसेस माझ्यावर ओढून घ्यायच्या नाही आहेत आणि मुलीवर काही वेगळे परिणाम नाही करायचे. काही वेळेला असं करावं लागतं, म्हणजे दगड मनावर ठेवून की नको भेटायला. काही वेळेला की अगदी संमतीनं घटस्फोट घ्यायचा असेल आणि मुलासोबत राहिलेलंच नाही आहे असंही काही वेळेला होतं की लहान मुलं असतानाच ती गेली किंवा डिलेवरीला गेली आणि भांडणं झाली आणि आलीच नाही परत. तर अशा वेळेला काही म्हणजे असेही ठरवतात की नकोच मुलाची भेट, ते अडकणंच नको किंवा गुंतणं नको असं, की कारण का की मला पाहिजे तेव्हा मुलगी किंवा मुलगा जो असेल तो भेटणार नाही, मग माझंही मन गुंतून राहील त्याच्यामध्ये किंवा तिच्यामध्ये. आणि बऱ्याचशा म्हणजे आता पुणे मुंबईसारख्या ठिकाणी की मुली ताबा घेतात, म्हणजे स्त्रिया मुलांचा ताबा घेतात. पण जर आपण ग्रामीण भागामध्ये किंवा थोडंसं जळगाव भाग बघितला, कारण मी वेगवेगळ्या ठिकाणी काम केलं आहे, जळगाव, कोल्हापूर, औरंगाबाद या भागामध्ये जर बघितलं तर मग मुलीचा ताबा किंवा मुलं जे असेल ते त्याचा ताबा वडिलांकडे दिला जातो, ज्याचा माल त्याच्याकडे, अशी तिथली पद्धत आहे.
की कारण आमच्या मुलीचं जर लग्न करायचं असेल तर तिच्या आयुष्यात अडथळे नकोत. कारण मूल असलेलं कोणीही स्वीकारणार नाही. त्याच्याकडे मूल राहिलं तर त्याचंच नाव लागणार आहे आणि त्याच्याकडे मूल वाढलं जाईल. तर आमच्याकडे नको. म्हणजे आता एक केस माझ्याकडे अशी होती की 8 महिन्याची मुलगी, त्या मुलीचा ताबा तिनं वडिलांना दिला. तर तिला अजिबात मुलीचा ताबा द्यायचा नव्हता. वाढवायचं होतं तिला की मी 9 महिने माझ्या पोटात वाढवलं आहे, इतका त्रास सहन करून त्या मुलीला मी जन्म दिलेला आहे. तर मला अजिबात मुलीचा ताबा द्यायचा नाही. पण आईवडील तिला सहकार्य करायला तयार नव्हते की नाही, तुझं दुसऱ्या आयुष्यात तुला अडथळे येतील, तुझं दुसरं लग्न होणार नाही, आयुष्यभर आम्ही काही तुला सांभाळू शकणार नाही. आणि ती पण डिपेंड होती आईवडिलांवर. त्यामुळे तिनं स्वतःच्या मनावर दगड ठेवून तो 8 महिन्याच्या मुलीचा ताबा वडिलांकडे दिला. प्रत्येक केसमध्ये हे वेगळं असतं. तुम्ही हा जो आत्ता मुद्दा सांगितला हा खूप महत्त्वाचा आहे की रिजन जसा बदलतो तसं कस्टडी आईकडे येणार का बाबांकडे हे पण बदलतं. पण शहरांचा जरी विचार केला मोठ्या, तरी आज सिंगल पॅरेंटिंगमध्ये बाबाचं प्रमाणही वाढताना दिसतंय तुम्हाला? खूप बाबाचं प्रमाण पण वाढताना दिसतं आहे. कारण करिअरिस्ट आता महिला पण आहेत ना. त्यांनाही एकट्याने मुलांना सांभाळणं, त्यांचं सगळं बघणं हे खूप अवघड होऊन जातं. मग बऱ्याच वेळेला महिला असा विचार करतात की राहू देत त्याच्याकडे, त्याचे आईवडील आहेत, ते सांभाळतील, मला भेटायला मिळालं तरी पुरे, की मला भेटायला मिळू दे, वाढदिवसाला मिळू देत, कधी काही सुखदुःखाच्या प्रसंगाला माझ्यासोबत येऊ देत, आणि मग राहू देत ताबा त्याच्याकडे. आणि मुलं होतात छान ॲडजस्ट. फक्त सकारात्मक पद्धतीनं मुलांना समजून सांगणं गरजेचं आहे. हे कुठेही राहू देत, मूल आईकडे राहू देत, बाबाकडे राहू देत, पण आई बाबा दोघंही तुझ्यासाठी आहेत हे त्याच्या मनामध्ये ही सुरक्षिततेची भावना निर्माण करणं हे खूप गरजेचं आहे. याच्यासाठी की मग आई आणि वडील या दोघांनी काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात की आता नवरा बायको म्हणून किंवा पती पत्नी म्हणून आपलं नातं राहणार नाही आहे, पण आयुष्यभर तुम्ही आईवडील राहणार आहात मुलाचे. हे नातं तुमचं आयुष्यभराचं आहे, ते कोणीच कधीच म्हणजे संपवू शकणार नाही. हे जर डोक्यामध्ये घेतलं आणि त्या पद्धतीनं मुलाशी वागलं तर मग एकेरी पालकत्व निभवणं हेही म्हणजे चांगल्या पद्धतीनं मुलांना वाढवता येतं. आणि दोन्ही पालक त्याचे आहेत, त्यामुळं कधी आईकडे जाईल, कधी बाबांकडे जाईल, अशा पद्धतीनं त्या मुलाची वाढ होणं गरजेचं आहे. आणि आता ती काळाची गरज आहे. कारण कितीही आपण म्हटलं की घटस्फोट नको, ॲडजस्टमेंट करा, सोबत राहा, तरी ते सगळ्यांना नाही शक्य होत. मग जिथे कम्फर्ट झोन नाही आहे नात्यामध्ये तर तिथं वेगळं झालेलंही काही वेळेला बरं असतं. कारण सतत मुलांच्या सोबत भांडण करण्यापेक्षा मुलांच्या समोर ही भांडणं चालूच राहतात सोबत राहून, त्यापेक्षा वेगळं राहिलेलंही काही वेळेला चांगलं असतं. पण फक्त ते पालकत्व कसं निभवायचं हे दोघांनी ठरवून घ्यायचं. स्मिता मॅडमसोबतचा हा सिंगल पॅरेंटिंगचा एपिसोड तुम्हाला कसा वाटतो आहे आत्तापर्यंतचा आम्हाला नक्की सांगा. तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला सांगू शकता. तसंच वाढत्या व्ह्यूजवर नाही दिसते की तुम्ही देहवंते आपले पॉडकास्ट हे शेवटपर्यंत बघताय, पण काही कारणांनी जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तसंच हा भाग जर तुम्हाला महत्त्वाचा वाटत असेल, तुमच्या परिचयात जर कोणी असा असेल की जे घटस्फोटाचा विचार करतायत आणि ज्यांना मुलं आहेत, त्यांनाही या भागाची लिंक नक्की शेअर करा. स्मिता मॅडम, आपण पुढे जाऊया. मॅडम, 21 मार्च हा इंटरनॅशनल सिंगल पॅरेंट्स डे आहे आणि मला वाटतं त्या दिवशी तुम्ही पण एका कार्यक्रमात मार्गदर्शन करणार आहात सिंगल पॅरेंट्सना. तर या अशा कार्यक्रमांची गरज आहे असं वाटतंय तुम्हाला? हो, नक्कीच आहे. कारण हे वाढत चाललेलं आहे आता, विभक्त होणं आणि मुलांचे प्रश्न. तर ते मुलांचे प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे, एकट्याने मुलाला वाढवताना काय अडचणी येतात आणि मग ही आव्हानं कशी पेलवायची याबाबतचं मार्गदर्शन सतत होणं गरजेचं आहे. आणि अशा प्रकारची लोकं जर एकत्र आली की हे सिंगल पॅरेंट्स आहेत, की बऱ्याच वेळेला आम्ही काही सपोर्ट ग्रुप पण तयार केलेले आहेत की तुम्ही एकमेकांना सपोर्ट करा. म्हणजे बऱ्याच वेळा ते एकत्र येऊन सहली काढतात, वाढदिवस साजरे करतात. मग माझी आई नाही आहे किंवा माझा बाबा नाही आहे हे जे काही मनात शल्य असतं मुलांच्या, ते राहत नाही अशा प्रकारचे कार्यक्रमातनं एकत्र आले तर. पालकांनाही कळतं की आपण मुलांना कसं वाढवायला पाहिजे. आणि म्हणूनच 21 मार्चला
क्रिसेंट नावाची एक संस्था आहे. तर क्रिसेंट संस्थेमार्फत हा इंटरनॅशनल सिंगल पॅरेंटिंग डे साजरा केला जाणार आहे. आणि अशा पालकांचा म्हणजे पालकांनी कशा पद्धतीनं वागलं पाहिजे याबाबतचं मार्गदर्शन तिथे जस्टिस मृदुला भाटकर मॅडम त्या करणार आहेत आणि मी पण करणार आहे. काही आम्ही रोल प्लेस दाखवणार आहोत तिथे की मुलांना वाढवताना कशा अडचणी येतात, मुलांच्या मनामध्ये काय चाललेलं असतं, असं काही रोल प्लेच्या माध्यमातून पण दाखवणार आहोत की जेणेकरून पालकांपर्यंत ते पोहोचेल आणि पालकांनी मुलांशी कसं वागायचं किंवा हे एकेरी पालकत्वाचं आव्हान कसं स्वीकारायचं हे पालकांना समजेल. त्यामुळे अशा कार्यक्रमाची निश्चितच गरज आहे. हा कार्यक्रम 21 मार्चला पुण्यातच होणार आहे. हां, दरोडे सभागृह BMCC कॉलेजच्या जवळ तिथे आहे. प्रवेश विनामूल्य आहे तिथे, पण रजिस्ट्रेशन गरजेचं आहे. आपण हवं तर लिंक देऊया. हो, नक्कीच. म्हणजे मग ज्यांना गरज आहे ते लोक पोहोचतील तिथपर्यंत. आपण आपल्या सगळ्या प्रेक्षकांना सांगूया हा महत्त्वाचा अपडेट. 21 मार्च हा इंटरनॅशनल सिंगल पॅरेंट्स डे आहे. तर यानिमित्त क्रिसेंट म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर्सतर्फे हा विशेष कार्यक्रम होणार आहे पुण्यात दरोडे जोग सभागृह इथे. त्याची लिंक आम्ही या एपिसोडच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. जर तुमच्या माहितीत कोणी असेल तर तुम्ही रजिस्टर करून या विनामूल्य कार्यक्रम आहे तुम्ही जाऊ शकता. पुढे जाऊया मॅडम आपण की लिव्ह इनचं प्रमाण हल्ली खूप वाढतं आहे. तर एखादं कपल लिव्ह इनमध्ये आहे आणि जर त्यांना कन्फ्यूज झालं, मूल झालं, तर मग अशा वेळेला त्या मुलाची जबाबदारी कोणाकडे असते, कस्टडी कोणाला मिळते? मुळात त्या मुलाची जबाबदारी त्या दोघांची आहे असा कायदा आहे का? हो, आहेच आहे. जेव्हा मूल जन्माला घातलं जातं तेव्हा बायोलॉजिकल फादर आणि बायोलॉजिकल मदर यांच्यावरच जबाबदारी असते. मग त्यांचं लग्न झालेलं असो किंवा नसो, मग जरी लग्न झालेलं नाही आणि लिव्ह इनमध्ये राहत आहेत तरी जबाबदारी दोघांचीच असते. मग लिव्ह इनमध्ये जर राहायचं आहे तर मग मुलाला कशा पद्धतीनं वाढवायचं आहे, आणि लिव्ह इनमध्ये राहत असतानाच वाद झाले आणि विभक्त व्हायची वेळ आली तर ते मूल कोणाकडे राहणार? तर या बाबतीत सुद्धा कस्टडीचे केसेस येतात न्यायालयामध्ये, कारण शेवटी ते मूल आहे. मग मूल कुठं सुरक्षित राहील या सगळ्याचा विचार न्यायालयाला करावा लागतो. जोपर्यंत मूल अज्ञान आहे म्हणजे 18 वर्षाच्या खाली आहे तर तोपर्यंत मूल नक्की कुठं राहायचं हा निर्णय हा न्यायालयाकडनं घ्यावा लागतो. या दोघांच्या मध्ये वाद असतील तर. हां, जर समजुतीनं त्यांनी ठरवलं की मूल आईकडे राहील किंवा वडिलांकडे राहील किंवा त्याला कोणाचं नाव द्यायचं हे सगळं त्यांनी ठरवायचं. त्यामुळं लग्नातलं झालेलं मूल असो किंवा लिव्ह इन रिलेशनशिपमधलं मूल असो तर त्याला मुलाचे हक्क हे समानच राहतात आणि मुलासाठी ते दोघंही आईवडीलच असतात. त्यामुळं पती पत्नी ते कायद्याने नसले तरी आईवडील आहेतच. त्यामुळे त्या संदर्भातले सगळे कायदे आणि सगळं लागू होतंच दोघांनाही. बरं. आणखी एक प्रश्न पुनर्विवाह संदर्भात येतो की घटस्फोट झाला आहे, मुलांची कस्टडी एकाकडे कोणाकडे तरी आहे आणि समजा दोघांनी किंवा एकाने पुनर्विवाह केला तर हे डायनॅमिक्स कसे असतात नेमके पालकत्वाचे? आता ज्यावेळेला पुनर्विवाह होतो तेव्हा नवीन बाबा किंवा नवीन आई आलेली असते आणि बऱ्याच वेळेला असं होतं की मुलांना न सांगता लग्न केलं जातं. हे तर खूप चुकीचं आहे. मूल कोणत्याही वयाचं असो, मुलाला विश्वासात घेऊन या सगळ्या गोष्टी सांगणं हे खूप गरजेचं आहे. कारण अगदी छोटं मूल असेल तरी त्याच्या मनातली आईची प्रतिमा ही कायमच असते. त्यामुळं दुसऱ्या कुठल्याही स्त्रीला तो आई म्हणणार नाही किंवा दुसऱ्या कुठल्याही पुरुषाला तो बाबा म्हणणार नाही आहे. तर त्याला आई बाबा हे माहिती असतात, ती नॅचरल ओढ पण असते त्यांची. मग जर का असं करायचं आहे तर त्यावेळेला मुलांना विश्वासात घेऊन त्यांच्या वयाच्या समजुतीनुसार समजून सांगावं लागतं आणि याच्यासाठी चाइल्ड सायकोलॉजिस्टची मदत घेणंही गरजेचं आहे की मुलांना कशा पद्धतीनं सांगावं, कसं बोलावं मुलांशी. आता माझ्याकडे एक केस होती त्याच्यामध्ये की त्यांनी पुनर्विवाह केला, ताबा त्याच्याकडे होता आणि आई विभक्त झालेली होती आणि तो म्हणत होता की ही आता दुसरी आई आहे तुझी आणि हिलाच आई म्हणायचं, आणि तो काही केला तिला आई म्हणायला तयार नव्हता. की नाही, ही माझी आई नाही आहे, ही आई नाही आहे. अशी बळजबरी मुलांवर कधीही करू नये.
कारण त्याच्या आईची प्रतिमा वेगळीच आहे. मग ही तू वेगळं काहीतरी म्हण, मावशी म्हण, काकू म्हण, मम्मी म्हण. तिला आई म्हणत असेल तर हिला मम्मी म्हण. असं काहीतरी मुलांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं सांगावं लागतं. काही लोक व्यवस्थित ॲडजस्ट करतातही. आता दुसऱ्या एका केसमध्ये माझ्याकडे असं झालं होतं की दोघंही विभक्त झाले. घटस्फोट संमतीनं झाला होता. समजुतीनं मुलाचा ताबा हा वडिलांकडे ठेवला आणि आईनी 15 दिवसातून एकदा भेटायचं, हे सगळं रेग्युलर चालू होतं. ज्या वेळेला त्याने दुसरं लग्न केलं तर त्यावेळेला त्याला असं वाटायला लागलं की आता मी जी दुसरी बायको केलेली आहे तिलाच आई म्हणायला पाहिजे मुलाने, आणि म्हणून मग त्या आईला भेटायला नको. आता जो काही तो मुलगा होता 8-10 वर्षाचा, तर त्याला त्या आईची पण ओढ होतीच ना. पण मग हळूहळू त्यांनी मुलाला भेटू नये अशा पद्धतीनं काही करायला सुरुवात केली की 15 दिवसातून भेटायचं आहे, ती वेळ ठरलेली असते. तुला भेटायला जायचं तर जा, आम्ही ना छान बागेत जाणार आहे, आईस्क्रीम खाणार आहे, आज मॅगडीमध्ये जाणार आहे, तुला तिथे जायचं आहे का, तुला सोडतो आम्ही तिथे. मग तो म्हणायचा नाही नाही नाही, मला तुमच्यासोबत यायचं आहे. मग असं करत करत त्यांनी काय केलं की ती आईची भेटच बंद केली की नाही भेटायचं. आणि मग त्या आईला पण खूप त्रास व्हायला लागला की मी मुलाचा ताबा तर दिला आहे वडिलांकडे, पण माझं मूल आहे ना, ते मला भेटलं तर पाहिजे. की ठीक आहे, तो काळजी घेतो आहे, त्याच्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही आहे, पण मला भेट तर मिळायला पाहिजे. मग कितीही सांगितलं तरी ते वडील काही केल्या भेट द्यायला तयार होईना. आणि मग की नाही, त्यांनी त्या आईला विसरलं पाहिजे, हिला आई म्हटलं पाहिजे, असेच प्रयत्न त्यांचे चालू होते. शेवटी कंटाळून तिनं पुन्हा न्यायालयामध्ये अर्ज दाखल केला की मला मुलाची भेट मिळत नाही आहे, कंटेम्प्ट ऑफ कोर्टचे. आणि मग जे आदेशात, न्यायालयीन आदेशात म्हटलेलं आहे भेट द्यावं, पण तो भेट देत नाही आहे. मग तिनं जेव्हा केस दाखल केली, मग तो आला न्यायालयात आणि त्यांनी सांगितलं की मुलालाच भेटायचं नाही आहे, माझं काही म्हणणं नाही आहे, त्याला भेटायचं असेल तर भेटू देत, पण तोच नाही म्हणतो आहे आता भेटायला. मग अशा वेळेला आम्हाला मुलांचे इंटरव्ह्यू घ्यावे लागतात. मग मुलाला बोलवलं पुन्हा न्यायालयात आणि मुलाशी मी बोलत होते. मग मुलाला सांगताना तो एकदम म्हणाला की मावशी, मी एक विचारू का तुला? म्हटलं विचार. सगळ्या माझ्या फ्रेंड्सना ना एकच आई आहे, मला 2 आई कशा काय? आता त्याला त्याच्या भाषेत उत्तर देणं गरजेचं होतं. म्हणून मी त्याला म्हटलं की अरे, तुला कृष्णाची गोष्ट माहिती आहे का? म्हणाला हो माहिती आहे. म्हटलं कृष्णाच्या आईचं नाव काय? तर म्हणाला देवकी आणि यशोदा. यशोदानी त्याला वाढवलं. आम्हाला शाळेमध्ये ही गोष्ट सांगितली आहे, दही अंडी होती त्यावेळेला आमच्या टीचरने सांगितली आहे, असं सगळं त्याने ते सांगितलं. म्हटलं म्हणजे कृष्णाला 2 आई होत्या की नाही, तसंच तुला पण 2 आई आहेत. मग त्याला ते इतकं छान वाटलं. म्हटलं हां खरंच की, म्हणजे मी कृष्णासारखा, लॉर्ड कृष्णासारखा ग्रेट आहे. मग मला 2 आई आहेत. मग म्हटलं कृष्ण कधीच देवकीला भेटला नाही का? नाही भेटला ना, त्यांनी नाही का तुरुंगातून सोडवलं होतं, ती पण गोष्ट मला माहिती आहे. मग म्हटलं तुझ्या मम्माला पण तुला भेटायचं आहे, ती पण तुझी वाट बघते, मग तू भेटणार नाहीस का तिला? म्हटलं हो भेटणार आहे की. मग मी तिला जेव्हा माझ्या चेंबरमध्ये बोलवलं आणि दोघांची भेट घडवून दिली, तर जवळजवळ 10 महिन्यांनी दोघंजणं भेटत होते. आणि जे एकमेकांना मिठी मारून दोघंही रडायला लागले. ती नैसर्गिक जी ओढ आहे ना, ती ओढ कायम असते मुलांची. त्यामुळं पुनर्विवाह जरी झाला तरी जे काही आई बाबा आहेत त्यांची भेट कधीही बंद करू नये. ते मुलांना हवंच असतं. जर आपण त्यांच्या भावना दाबण्याचा प्रयत्न केला तर काहीतरी विकृती निर्माण होण्याची शक्यता आहे. मग अशा वेळेला लहान मुलं जी आहेत ती अंगठे चोखतात किंवा अंथरुणात सुसू करतात. मोठी थोडीशी मुलं असतील तर टीनेजर्समध्ये प्रेमात पडतात कोणाच्या तरी, कारण घरातनं जे प्रेम मिळायला पाहिजे ते मिळालेलं नसतं. काही वेळेला खोटं बोलायला शिकतात, काही गुन्हेगारीच्या प्रवृत्तीकडे सुद्धा वळतात, काही व्यसनांकडे वळतात. मग ही जर गुन्हेगारी कमी करायची असेल मुलांमधली, तर मुलांना जे हवं आहे ते प्रेम देणं हे खूप गरजेचं आहे. या दृष्टीनं सगळ्यांनी विचार करायला हवा. सिंगल पॅरेंट्सकडे बघण्याची मानसिकता अजूनही समाजाची
थोडी नकारात्मकच आहे असं वाटतंय तुम्हाला, का आता ती बदलतानाही दिसतंय? नकारात्मक आहे अजूनही, पण तरीही थोडासा बदल होतोय. म्हणजे आपला समाज आता संक्रमण अवस्थेतून चाललेला आहे असं आपण म्हणू शकतो, की जरी एकट्याने वाढत असेल तरी मग की शेजारचे मुलं मुली एकत्र भेटणं, बोलणं हे सगळं होतं आहे. पण तरीही त्या मुलाला कुठेतरी वाटतच असतं ना, की अरे आपल्या फ्रेंड्सचे सगळे आईबाबा सोबत जातात फिरायला, आपण जात नाही आहे, की आईच नाही आहे सोबत किंवा बाबाच नाही आहे. हे मुलाच्या मनात येतच राहतं आणि हे पालकांना कधी कळत नाही, कारण मुलं बोलून दाखवत नाहीत. आपल्या पालकांना वाईट वाटेल, मग ते काहीतरी बोलतील, या सगळ्या ह्याच्यातनं मुलं बोलत नाहीत. पण मुलांच्या मनामध्ये हे नक्कीच असतं की आपल्याला दोघंही हवेत. मग असं ज्यावेळेला नको असतं त्यावेळेला की त्यांनाही समजून घेणं, म्हणून की सपोर्ट सिस्टीम मी जे म्हटलं की ती सपोर्ट सिस्टीम असावी लागते. मग बिचारा त्याची आई नाही आहे किंवा बिचारा त्याचे बाबा नाही आहेत असं की समाजाने पण म्हणू नये. म्हणून बदल हे फक्त त्यांनीच करायला पाहिजे असं नाही आहे. जर का बदल घडवून आणायचे असेल तर समाजातल्या प्रत्येक घटकांनी घटस्फोटाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे, सिंगल पॅरेंटकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. म्हणजे मग त्या मुलाला जी अपराधाची भावना येते ती येणार नाही. तो सहजपणे या सगळ्या गोष्टी अडॉप्ट करू शकेल आणि पुढे जाऊ शकेल. खरंच खूप थँक्स मॅडम. म्हणजे तसा थोडासा दुर्लक्षित असाच विषय आहे. म्हणजे सिंगल पॅरेंटिंगचं प्रमाण जरी वाढत असलं तरी त्याच्यावर जितक्या मोकळेपणाने चर्चा होणं अपेक्षित आहे ती होताना अजूनही अनेक कारणांमुळे दिसत नाही आहे. तुम्ही तुमच्या खूप बिझी शेड्यूलमधनं आलात, म्हणजे आजच सकाळी तुम्ही नागपूरवरनं आलाय आणि लगेच आपला हा पॉडकास्ट आहे. तुमचे खरंच खूप मनापासून आभार. धन्यवाद. खरं तर कुठलाही पॉडकास्ट म्हणजे तो संपताना एक असं हुश्य झाल्यासारखं होतं की बाबा आपण जो ठरवलेला भाग तो झाला, पार पडला. पण आत्ता कुठेतरी खूपच अस्वस्थ झाल्यासारखं वाटतं, कारण मॅडमनी या पूर्ण एपिसोडमध्ये ज्या काही केसेस सांगितल्या, विशेषतः मुलांची भावनिक कुचंबणा, त्यांची जी काही कुत्तरओढ होत असेल तर ते खरंच कल्पनेच्या पलीकडचं आहे. म्हणजे मी असं नाही म्हणणार की मुलांचा विचार करून घटस्फोट हे घेतलेच नाही पाहिजेत पालकांनी. घटस्फोटांची कारणंही खरंच जेन्युइन असू शकतात. पण मुलांचा निश्चित विचार हा व्हायला पाहिजे. हा मला वाटतं की खूप स्ट्रॉंग मेसेज या भागातनंच संपूर्ण मिळालेला आहे. त्यामुळे चाइल्ड फर्स्ट ही पॉलिसी ठेवून, आणि मला म्हणायचं आहे की मग जर हे जाणवतं आपल्याला की आपण वेगळे होऊया की आपल्याला नाही पडणार आहे, पण मुलं आहे पदरात, तर मग त्याची पूर्वतयारी थोडी आधीपासून केली पाहिजे. म्हणजे जसं स्मिता मॅडम म्हणाल्या की ती एक घाई असते की आता जर तुटलं आहे ना तर पटकन वेगळं होऊया. तर असं करण्यापेक्षा मुलांच्या मानसिकतेचा, त्यांच्या भावनिकतेचा विचार करून त्यांच्या कलाने थोडं घेत जर आईबाबा वेगळे झाले आणि वेगळं झाल्यावरही दोन्ही पालकांना भेटण्याची, त्यांच्याशी बोलण्याची, संवाद ठेवण्याची मुभा ही मुलांना नक्कीच मिळायला पाहिजे. तुमचे काय विचार आहेत तेही आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या भागात अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या विषयावर, दुर्लक्षित विषयावर गप्पा मारण्यासाठी, चर्चा करण्यासाठी. बघत राहा आणि ऐकतही राहा मेहरबान पॉडकास्ट.